नीता सुरवई व्लॉग्स चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूचं बेलचं चिन्ह दाबा, मग ऑलला सिलेक्ट करा। याने काय होणार, जेव्हा मी नवीन व्हिडिओज अपलोड करणार त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आणि तुम्ही तो पाहू शकणार। तर नक्की सबस्क्राईब करा। आज आपण पाहूया फणसाच्या बियांची, ज्याला आम्ही कोकणामध्ये गोट्या किंवा आटले सुद्धा म्हणतो, त्याची वांग घालून भाजी कशी करायची। तर चला सुरुवात करूया। फणसाच्या या बिया आहेत म्हणजे गोट्या, त्या आपण सर्वात प्रथम खलबत्त्यामध्ये एक एक करून दोन दोन करून ठेचून घेऊया आणि त्याच्यावरची जी सफेद साल आहे ती काढून घ्यायची आहे। हे बघा, जे सफेदवरचं जे कवर आहे ते वेगळं होत आहे, ते आपण काढून घ्यायचं। या गोट्या आता आहेत त्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि याला मी आता शिजवणार आहे कुकरमध्ये, कारण वांग्या आणि गोट्यांची भाजी करायची आहे। तर वांगी आणि गोट्या एकत्र शिजवल्या तर वांगी ही लगेचच शिजतील आणि गोट्या शिजायला वेळ लागेल आणि वांगी खूपच शिजतील। त्याच्यामुळे गोट्या ज्या आहेत ती मी इथे कुकरमध्ये वेगळ्या शिजवणार आहे। गोट्या या मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता जेवढ्याच तेवढं हे पाणी घ्यायचं आहे, जास्तही पाणी नाही घ्यायचं। आपल्या गोट्या जेवढ्या बुडतील तेवढंच पाणी घ्यायचं आहे। अर्धा टीस्पून घातली आहे हळद, 2 चिमूट हिंग घालत आहे, चवीनुसार मीठ घालूया, व्यवस्थित ढवळून घेऊया। कुकरच्या 3 शिट्या करून आता या मी गोट्या शिजवून घेते। कढईमध्ये 2 टेबलस्पून मी तेल घेत आहे। तेल चांगले गरम करूया। तेल हे चांगलं गरम झालं की मी गॅस आता स्लो केला आहे। 1 टेबलस्पून मी जिरं घातलं आहे, अर्धा टेबलस्पून मी घातली आहे मोहरी, 5-6 कढीपत्त्याची पानं घालूया। फोडणी ही चांगली तडतडली पाहिजे। अर्ध्या मिनिटासाठी स्लो गॅसवर आपण झाकण लावून ठेवूया। फोडणी ही चांगली तडतडली की आता एक मी कांदा घालत आहे। एक मध्यम आकाराचा कांदा मी कापून घेतलेला आणि एक मध्यम आकाराची टोमॅटो घेतलेली, कोथिंबीरही घालूया। फोडणीमध्ये व्यवस्थित चांगलं हे मिश्रण परतून घेऊया। कांदा आणि टोमॅटो चांगले परतून झाले की घालायचे आहे हळद। तुमच्या घरात जो वापरतात तो मसाला तुम्हाला इथे वापरायचा आहे। इथे मी घालत आहे आमच्या घरातला मालवणी मसाला। व्यवस्थित सर्व मिश्रण परतून घ्यायचं आहे। काळजी घ्यायची आहे की मसाले आहे जळाले नाही पाहिजेत। गॅस स्लो ठेवायचा आहे। आता कांदा टोमॅटो भिजेपर्यंत थोडंसं मी याच्यामध्ये पाणी घालत आहे। चांगलं कांदा टोमॅटो परतून घेऊया आणि याच्यावर झाकण लावूया 5 मिनिटासाठी। पाच मिनिटांनंतर मिश्रण आहे ते आपण चांगलं परतून घेऊया आणि आता इथे घालायची आहेत वांगी। वांगी ही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कापू शकता। इथे मी उभी कापली आहे, तुम्ही आडवे सुद्धा इथे पीस करू शकता। व्यवस्थित ढवळून घेऊया आणि गोट्या ज्या शिजलेल्या आहेत त्याच्यावरचं पाणी फक्त मी इथे आता घातलं आहे, कारण आपली वांगी शिजायची आहेत, गोट्या शिजलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याच पाण्याचा मी इथे वापर केला आहे। असं केल्यामुळे भाजी खूपच स्वादिष्ट लागते। गोट्या पण बघा चांगल्या शिजल्या आहेत कुकरमध्ये। तर गोट्या जे शिजवलेलं पाणी होतं त्याचा फक्त इथे मी वापर आता केलेला आहे। तर आपण आता वांगी शिजवून घेऊया। वांगी ही लगेचच शिजतील आपली। वांगी ही चांगली शिजलेली आहेत। आता ह्याच्यामध्ये मी गोट्या घालत आहे। जर व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि या पद्धतीने वांगी आणि गोट्यांची भाजी बनवून बघा, खूप छान लागते। ढवळून घेऊया भाजी। इथे आता मी घालत आहे मीठ। मीठ हे बेतानेच घालायचं, कारण आधी गोट्या उकडताना मी मीठ घातलेलं, तर मीठ इथे चवीनुसार व्यवस्थित लक्षात ठेवून घालायचं की आपण आधी गोट्यांमध्ये मीठ घातलेलं आहे। भाजी व्यवस्थित ढवळून घेतली आहे। भाजी आपल्याला शिजलेलीच आहे। तर आता मी घालत आहे इथे खोबरं, ओलं खोबरं। व्यवस्थित परत परतून घेऊया भाजी। 5 मिनिटांसाठी भाजीला चांगली आता वाफ काढून घेऊया। भाजीला चांगली वाफ काढलेली आहे। आता ही आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे। त्याला सर्व करूया। चमचमीत अशी आपली वांगी आणि गोट्यांची भाजी तयार झालेली आहे। याला मी कोथिंबीरीने आणि ओल्या खोबऱ्याने गार्निश केलेलं आहे। सुगंध खूप छान येतो आहे।
भाकरीसोबत चपातीसोबत खूपच छान लागते. नक्की या पद्धतीने करून बघा. कमेंटला मला कळवा आपली रेसिपी कशी झाली आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर नीता सुर्वे ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.